विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे रॉकस्टार विराट पवार या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण माय फर्स्ट एड किट याबद्दल माहिती घेणार आहोत. लाईव्ह इंग्लिशचा हा सेक्शन आहे, जो की अत्यंत इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग असा सुद्धा आहे. या व्हिडिओमध्ये आपण नरेश, आसिफ आणि टीचर यांचं जे कन्व्हर्सेशन आहे फर्स्ट एड बॉक्स रिलेटेड याविषयी माहिती घेणार आहोत, ज्यातून तुम्हाला फर्स्ट एड बॉक्स म्हणजे काय हे पण माहिती होईल आणि फर्स्ट एड बॉक्सचा वापर कसा करायचा याच्याबद्दल सुद्धा माहिती मिळेल. नरेश हॅड सम मायनर ब्रुजेस ऑन बोथ ऑफ हिज नीज व्हाईल ट्रेकिंग ड्युरिंग हिज स्कूल ट्रिप. जेव्हा स्कूल ट्रिप होती त्या स्कूल ट्रिपच्या दरम्यान नरेशच्या पायाला थोडंसं खरचटलं आहे, म्हणजे गुडघ्यांना, आणि तिथून रक्त येते. तेव्हा आसिफ त्याला म्हणतोय, व्हॉट शुड वी डू नाऊ, हाऊ कॅन वी स्टॉप द ब्लिडिंग. आता आपण काय करायचं, आपण हे रक्त कसं थांबवायचं. नरेश त्याला म्हणतो, आसिफ शाल वी टॉक टू अवर टीचर, आपण आपल्या टीचरला बोलूयात का, असं तो म्हणतो. द टीचर सॉ नरेश अँड आसिफ अँड रुश टुवर्ड्स देम. त्यांचे शिक्षक जे आहेत ते त्यांना पाहतात आणि ते त्यांच्यापाशी जातात आणि म्हणतात, ओ आर यू इन ग्रेट पेन नरेश. नरेश, तुला खूप लागलं आहे का, तुला दुखतंय का खूप. नरेश म्हणतो, यस सर बट डोंट वरी. नरेश म्हणतो की यस, पण मला तितकंही जास्त लागलं नाही. टीचर सांगतात, आसिफ गो अँड ब्रिंग द फर्स्ट एड बॉक्स. आसिफला सांगतात की जा आणि फर्स्ट एड बॉक्स घेऊन ये. आसिफ ब्रिंग्स द फर्स्ट एड बॉक्स अँड ओपन इट. आसिफ काय करतो, फर्स्ट एड बॉक्स घेतो आणि त्याला ओपन करतो. नरेश, इज इट फर्स्ट एड बॉक्स सर, इज इट फर्स्ट एड बॉक्स सर. टीचर, यस इट इज. आसिफ सेज, हाऊ कॅन वी ट्रीट द नरेश विथ दिस किट सर. आपण ह्याच्या साह्याने नरेशचं हे कसं, म्हणजे जे लागलेलं आहे ते त्याला आपण मदत करू शकू. तर टीचर त्याला सांगतात, प्लीज गो थ्रू द फर्स्ट एड मॅन्युअल. याचं मॅन्युअल आहे, त्या मॅन्युअल थ्रू तुला जायचं आहे. फर्स्ट एड मॅन्युअल हे पुढील प्रमाणे आहे. वॉश द वाउंड विथ डिस्टिल्ड वॉटर. जी लागलेलं दुखापत जिथं झाली आहे त्याला तुम्ही डिस्टिल्ड वॉटरने धुवा. दॅन अप्लाय अँटीसेप्टिक क्रीम ऑन वाउंड अँड कवर इट विथ कॉटन. त्याच्यावर तुम्हाला मलम लावायचं आहे, अँटीसेप्टिक क्रीम लावायचं आहे आणि त्याला कॉटनने कवर करायचं आहे. बाइंड अप द वाउंड विथ बँडेज. जो तुमचं म्हणजे दुखापत झाले त्याला बँडेज तुम्हाला लावायचं आहे. देन आफ्टर टेकिंग फर्स्ट एड इमिडिएटली कन्सल्ट द नियरेस्ट डॉक्टर. तुम्ही फर्स्ट एड घेतल्यानंतर लगेचच तुम्हाला जो जवळचा डॉक्टर आहे त्याच्याशी बोलायचं आहे. त्यानंतर वर्क इन पेअर्स, डिस्कस द यूज ऑफ फॉलोइंग आयटम्स इन फर्स्ट एड किट्स अँड शेअर युअर क्लास. आता इथे तुम्हाला काही इथे तुम्हाला इमेजेस दिसतील, त्याचा वापर आपण फर्स्ट एड किटमध्ये कशा पद्धतीने करतो याबद्दल तुम्हाला माहिती द्यायची. जसे की कॉटन आहे, आपण लागलेलं म्हणजे जे काही रक्त येतं ते पुसण्यासाठी याचा वापर करतो, किंवा आपल्याला काही अप्लाय करायचं आयोडीन वगैरे त्याच्यासाठी याचा वापर करतो. देन बँडेड, जर आपण लागलेल्या दुखापतीच्या जागी लावण्यासाठी. पॅरासिटामॉल, ताप आपल्याला येत असेल तर त्याच्यासाठी. अँटीसेप्टिक क्रीम आपण जंतुनाशक क्रीम म्हणून वापरतो. बँडेज आपण वापरतो. त्यानंतर ॲडेझिव्ह टेप ते चिकटवण्यासाठी. त्यानंतर डिस्टिल्ड वॉटर, जी जखम झाली ती धुण्यासाठी. आणि हँड ग्लोव्ज, जे की आपल्या हातातील जंतू त्या दुखापतीतून त्या व्यक्तीला त्याचा त्रास होऊ नये याच्यासाठी हँड ग्लोव्ज पण आपण वापरत असतो. तर काही प्रश्न आहेत जे की तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये त्यांचा आन्सर द्यायचा आहे. सर्च ऑन इंटरनेट मोर फर्स्ट एड किट ॲटम्स अँड देअर यूज, शेअर विथ युअर क्लास. तर तुम्हाला अजून काही फर्स्ट एड किटचे ॲटम्स हे इंटरनेटवर मिळतात, शोधल्यानंतर ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मेक युअर ओन फर्स्ट एड किट ॲट युअर होम. म्हणजे तुम्हाला स्वतःचं एक फर्स्ट एड किट घरी बनवून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कधी गरज पडली तेव्हा तुम्ही ते वापरू शकाल. धन्यवाद. भेटूया पुढील भागात.